नमस्कार मित्रांनो, या सेशनमध्ये आपण पांडाज लायब्ररीचा यूज करून आपण कसे लेफ्ट जॉईन आणि राईट जॉईन इम्प्लिमेंट करू शकतो ते बघणार आहोत. मागच्या सेशनमध्ये आपण इनर जॉईन आउटर जॉईन बघितले आणि त्याच दृष्टीने आता आपण बघणार आहोत की लेफ्ट जॉईन आणि राईट जॉईन कसे करायचे. आता मी तुम्हाला हे दाखवलं होतं की मी आता काही फाईल्स आहे या ज्या माझ्या त्या मी आता इथं रीड करतोय. CSV फाईल्स आहे ज्या मी रीड केलेल्या आहे. आणि आता लेफ्ट जॉईन आणि राईट जॉईन जर जर धरलं तर लेफ्ट जॉईन असा असतो तिथे की सगळे व्हॅल्यूज ज्या लेफ्टच्या टेबलमधून घेतल्या जातात आणि मॅचिंग असणाऱ्या दुसऱ्या टेबलमधून त्या पण घेतल्या जातात. आणि राईट जॉईन मध्ये काय होतं ना की उलटा होतं फक्त की लेफ्टचे जे अनमॅचिंग रेकॉर्ड असतात ते घेतले जात नाही, पण राईट टेबलचे जेवढे टेबल रेकॉर्ड्स असतील तेवढे सगळे घेतले जातात आणि मॅचिंग जे होत आहे टेबल बरोबर ते पण घेतले जातात. तर हा फरक आहे लेफ्ट जॉईन आणि राईट जॉईन. तुम्ही कोणत्याही पद्धतीने हे इम्प्लिमेंट करू शकता. तर SQL मध्ये हेच इम्प्लिमेंट जर करायचं जर झालं तर काय असतं ना, पहिला टेबल असेल त्याच्यात दुसरा टेबल जो असेल त्याच्यातून हे लेफ्ट जॉईन आपण करू शकतो. इथे फक्त इनर जॉईनच्या ऐवजी लेफ्ट जॉईन किंवा फुल आउटर जॉईन जर असेल इथे तर त्याऐवजी आपण लेफ्ट जॉईन यूज करू शकतो किंवा राईट जॉईन यूज करू शकतो असा. तर एवढाच फरक असतो SQL मध्ये हे करताना. आता आपण हे पायथॉन मध्ये करणार आहोत, तर ते पायथॉन मध्ये करताना आपल्याला काय करावं लागेल, पहिले आपण ही जी फाईल आहे ती घेऊया वीक वन ची. वीक वन डॉट हेड जो आपण आता घेतलेला आहे. आता वीक वन मध्ये काय आहे की काही कस्टमर आयडी आणि फूड आयडी आहे. आता हे फूड आयडी आहे. आता आपल्याला सपोज हा वीक वन या फूडशी जॉईन करायचं आहे. तर आता आपण फूड मध्ये पण फूड्स डॉट हेड हे करतोय मी आता. इथे सपोज मला असं वाटलं की मला अशी रिक्वायरमेंट पाहिजे की मला इथले जे रेकॉर्ड्स आहे ह्या रेकॉर्डशी म्हणजे सपोज मला ह्या वीक वन म्हणजे इथं जो काही रेकॉर्ड दिसतोय फूड आयडी जो आहे 4 नंबरचा फूड आयडी किंवा 1 नंबरचा फूड आयडी त्याची मला प्राइस काढायची. तर प्राइस या टेबलमध्ये तर नाही वीक वनच्या. तर ती आपल्याला भेटेल ती फूडच्या डेटा फ्रेममध्ये किंवा टेबलमध्ये. तर ती काढण्यासाठी आपल्याला इथं त्याचा फूड आयडी जो आहे तो इथं इथं आहे त्याच्याशी मॅचिंग ही फूड आयटम आणि त्याची प्राइस ह्या गोष्टी आपल्याला रिट्रीव्ह करायच्या आहे. तर अशा वेळेस आपल्याला लेफ्ट जॉईन यूज करायचं आहे. तर त्यासाठी आपण काय करणार, मर्ज फंक्शन आहे तेच यूज करणार. आता वीक वन हे वीक वन जे आपलं डेटा फ्रेम आहे त्याच्यातच आपण हे यूज करणार आहोत आणि त्यात मग आपण मर्ज हे फंक्शन यूज करणार आहोत. आणि इथे मग आपण काय म्हणणार आहे की आता तुम्हाला सांगितलं की मी इथं काय काय ऑप्शन, एक राईट साईडचा जे टेबल आहे आपल्याला तो द्यावा लागतो. मग इथं आपला आहे तो फूड्स आणि त्यानंतर हाऊ. हाऊ म्हणजे कोणत्या जॉईनचा टाईप प्रकार आहे, तर आपला आहे तो लेफ्ट लेफ्ट जॉईन करायचा म्हणून इथे लेफ्ट म्हणायचंय. आणि त्यानंतर ऑन कंडिशन आहे. आता ऑन कंडिशन मध्ये आता आपल्याला दोन कॉलम्स आहे. पहिल्या वीक वन मधून फूड आयडी हा कॉलम घ्यायचा आहे आणि फूड्स या याच्यात पण फूड आयडी हा कॉलम घ्यायचा आहे. म्हणून आपण इथं काय म्हणणार, फूड आयडी असं म्हणणार. आणि याला जर रन केलं तर आता तुम्ही बघा की हे दोन्ही टेबल जॉईन झालेले आहे. आणि इथं कस्टमर आयडी दिसत आहे, फूड आयडी, कस्टमर आयडी फूड आयडी हे जे आहे ते ह्या पहिल्या वीक वनच्या टेबल मधनं आहे आणि जो फूड आयटम आणि फूड प्राइस आहे ते ह्या यातनं येत आहेत इथून. तर तुम्हाला आता बघितलं तर हे बरोबर वन फर्स्ट फूड आयडी साठी ज्याची व्हॅल्यू असेल तो प्रोडक्ट काय आहे तर फूड आयटम काय आहे तर सुशी आहे आणि इथं त्याची व्हॅल्यू जी आहे ती इथं आहे. तर अशा पद्धतीने हे आपण लेफ्ट जॉईन करू शकतो. याला राईट पण करू शकतो आपण. राईट जर केलं फक्त चेंज काय होऊ शकतं, सपोज मला आता राईटचे पाहिजे फक्त मला फूडचे सगळे व्हॅल्यूज पाहिजे पण मॅचिंग व्हॅल्यू वीक वनच्या पाहिजे पुढच्या. तर त्यावेळेस कसं होईल, तर आपण याला रन केलं तर याच्यातले असे रेकॉर्ड्स येतील जे की जे मॅचिंग आहे फक्त वीक वनशी. पण सर्व व्हॅल्यू फ्रॉम फूड्स टेबल मधून त्या सर्व व्हॅल्यू इथे येणार आहे. तर अशा पद्धतीने हे लेफ्ट आणि राईट फक्त चेंज काहीच होत नाही, फक्त कंडिशन चेंज होते. जर आपण याला पण आपण राईट जॉईन करू शकतो म्हणजे असं फूड्स करू शकतो याला आणि याला वीक वीक वन असं पण करू शकतो. म्हणजे जे यांनी काय काय होईल ना, फूड्स मधल्या सगळ्या व्हॅल्यू येतील, वीक वनच्या फक्त मॅचिंग व्हॅल्यू येतील. आणि याचं याला जर राईट जर म्हटलं तर त्याच्या अपोजिट होईल. तर हे आपण जशी रिक्वायरमेंट असेल, जशी बिझनेस रिक्वायरमेंट असेल तसे आपण हे यूज करू शकतो. तर अशा पद्धतीने हे लेफ्ट जॉईन आणि राईट जॉईन यूज करू शकतो. आता याच्यात अजून एक ट्रिकी सिच्युएशन अशी असू शकते की आता काय होतं ना की आता मी कस्टमरचा टेबल घेतो, कस्टमर्स डॉट हेड. आता याच्यात काय बघितलं की हा आयडी कॉलम आहे आणि जर मी वीक टू डॉट हेड
याला घेतलं तर आता याच्यात काय आहे, कस्टमर आय डी कॉलम. आता हे दोन टेबल जेव्हा आपल्याला जॉईन करण्याची वेळ येते तेव्हा कसं करणार? म्हणजे आता हे कस्टमर आणि हा फूड टेबल, म्हणजे सपोज मला या कस्टमर आय डी 688 हा जो कस्टमर आय डी आहे, त्याच्याशी रिलेटेड मला त्याचं फर्स्ट नेम, लास्ट नेम आणि बाकीची कंपनी वगैरे, ऑक्युपेशन वगैरे ह्या इन्फॉर्मेशन रिट्रीव्ह करायचे आहे. तर जॉईन करायच्या वेळेस आपण कसं करणार? आता आपण जेव्हा जॉईन करत होतो तेव्हा कसं ऑन कंडिशन मध्ये आपण काय देत होतो, फूड आय डी हे असं देत होतो. जर आता अशीच ही कंडिशन आहे आपली, एसक्यूएल मध्ये आपण जर जेव्हा करतो तेव्हा एसक्यूएल मध्ये आपण कसं करतो? आता मला हे म्हणायचं आहे की वीक टू, आता हा सगळा वीक टू कस्टमर आय डी असेल आणि इथे वीक टू फर्स्ट नेम, लास्ट नेम वगैरे असे असतील. मग इथे मी काय म्हणतो की वीक टू डॉट फर्स्ट नेम, वीक टू डॉट लास्ट नेम असे कॉलम घेतलेले मी सपोज. आणि आता वीक टू झालं इथं, आणि इनर जॉईन, लेफ्ट जॉईन करणार आहे, सपोज मी लेफ्ट जॉईन करणार आहे कोणाशी, कस्टमरच्या टेबलशी. तर इथे मी काय म्हणणार, वीक टू डॉट कस्टमर आय डी. आता वीक टू मध्ये आपला कस्टमर आय डी आहे का? तर वीक टू मध्ये कस्टमर आय डी आहे म्हणून मी तो घेतला. प्लस आता कस्टमर्स मध्ये, आता हा आपला कस्टमर आय डी आहे का? तर बघायला गेलो तर आपला ह्या कस्टमर्स या टेबलमध्ये कस्टमर आय डी नाहीये कॉलम. मग आपल्याला कोणता घ्यायचा? हा आय डी कॉलम घ्यायचा आहे. म्हणजे हे दोन प्रायमरी की आणि फॉरेन की आहे, म्हणून आपल्याला इथं आय डी स्पेसिफाय करावं लागेल. त्यावेळेस आपण हे लेफ्ट जॉईन करू शकतो. तर हेच आपण पायथॉन मध्ये कसं करू शकतो, त्यासाठी आपल्याला काय करायचंय, आता मी हे कॉपी करतोय आणि इथे मी म्हणतो विक टू डॉट मर्ज हे फंक्शन आहे. आणि आता आपल्याला कशाशी करायचंय, कस्टमर्स हाऊ. आता इथं मी लेफ्ट म्हणतो. आता आपल्याला काय करायचं आहे ना की याच्यात दोन गोष्टी करायच्या आहे, की दोन कॉलम घ्यायचे सेपरेट. मग आपल्याला आता फक्त ऑन कंडिशन देऊन चालणार नाही, कारण की आपण फक्त कस्टमर आय डी नाही, आपले दोन्ही कॉलमची नावं दोन्ही टेबलमध्ये सेम नाही. तर अशा वेळेस आपल्याला काय करायचंय, मग आपण लेफ्टचा जो टेबल आहे वीक टू मध्ये काय आहे आपला कस्टमर आय डी, मग इथं काय म्हणायचंय, लेफ्ट अंडरस्कोर ऑन. इथं काय म्हणणार आपण, कस्टमर आय डी. ठीक आहे. आणि राईट ऑन म्हणजे राईटचा जो टेबल आहे, राईटचा टेबल काय आहे आपला, हा जो टेबल आहे कस्टमर्स, ह्या कस्टमर्स टेबल्स मधला कोणता कॉलम आहे आपला, तर आय डी कॉलम आहे. इथे बघितलं कस्टमरचा, त्याच्याशी आपल्याला मॅच करायचे, म्हणून आपण काय म्हणणार इथं आय डी मेन्शन करणार. आणि याला जर रन केलं तर अशा पद्धतीने आपण हा टेबल मॅच करू शकतो दोन्ही टेबलवर. तर त्याला लेफ्ट किंवा राईट जॉईन कोणताही देऊ शकतो इथे. पण लक्षात घेण्याची गोष्ट आहे की जेव्हा आपले कॉलमचे नाव डिफरंट असतील दोन्ही टेबलमध्ये, तेव्हा लेफ्ट अंडरस्कोर ऑन किंवा राईट अंडरस्कोर ऑन हे दोन पॅरामीटर आपल्याला द्यावं लागतात. आता झालं काही नाही की ते कस्टमर आय डी इथे पण आला 688, परत आय डी हा पण मॅचिंग आहे दोन्ही, तर त्याच्यामुळे हे पण आले. तर आपल्याला हा टेबल कॉलम नाही पाहिजे, तर आपण काय करू शकतो की एक ड्रॉप फंक्शन यूज करू शकतो. आणि इथं आपण म्हणू शकतो की ड्रॉप मध्ये हा आयडी आपल्याला काढून टाकायचा आहे, कॉलम काढायचा आहे, म्हणून आपल्याला काय म्हणावं लागेल, एक्स इज इक्वल टू कॉलम्स. म्हणजे कॉलम पैकी मला हा आयडी हा कॉलम काढून टाकायचा आहे. तर असं म्हणायचं आणि याला रन करायचं. जर रन केलं तर बघा तुम्ही, हा आयडी कॉलम जो आहे तो ड्रॉप झालेला आहे. बाकीचा कस्टमर आयडी आहे, फूड आयडी आहे, फर्स्ट नेम, लास्ट नेम हे सर्व आहे. अशा पद्धतीने आपण हे लेफ्ट जॉईन आणि राईट जॉईन यूज करू शकतो. अजून एक पॉईंट होता इथे सांगण्याचा, की इथे आपण हे जे आहे हे सॉर्ट पण करू शकतो. जर याला लेफ्ट जर केलं वीक वन आणि इथं फूड्स जर केलं, याला जर असं केलं आणि याला इथं एक आपल्याला एक सॉर्ट म्हणून फंक्शन असतं, ते पण आपण यूज करू शकतो, जेणेकरून आपला हा फूड आयडी वरती सॉर्ट होईल आणि त्यानुसार हा आपला डेटा डिस्प्ले होईल. तर अशा पद्धतीने आपण हे लेफ्ट जॉईन आणि राईट जॉईन यूज करू शकतो पांडाच्या लायब्ररीचा यूज करून. तुम्ही प्रॅक्टिस करा थोडेफार याचे एक्झाम्पल्स, ज्या CSV फाईल्स दिलेले आहे मी इथं ते दिलेले आहे, त्यानुसार तुम्ही प्रॅक्टिस करा, जेणेकरून तुमच्या हे कन्सेप्ट क्लिअर होतील. काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये विचारायला विसरू नका. धन्यवाद.